In this video, we are going to learn lesson number 15 of science of standard 8th. Name of the lesson is sound, and this is the first lecture of this lesson. So open page number 104 of your textbook. Name of the lesson sound. Sound म्हणजे ध्वनी किंवा आवाज. In 7th standard we have learned that due to vibration of any object, sound is produced. आवाज किंवा ध्वनी हा एखाद्या ऑब्जेक्टमध्ये जे मुवमेंटमुळे जे व्हायब्रेशन होत असतं, कंपन जे होत असतं, तर त्यामुळे ध्वनी निर्माण होत असतो. आता व्हायब्रेशनमुळे ध्वनी किंवा साऊंड कशा पद्धतीने तयार होतो ते आपण इथे शिकणार आहोत. हाऊ द प्रोडक्शन ऑफ साऊंड टेक्स प्लेस ड्यू टू व्हायब्रेशन. फॉर दॅट विल टेक द हेल्प ऑफ ट्युनिंग फोक. ट्युनिंग फोकमध्ये जे व्हायब्रेशन होत असतं तर तिथे कशा पद्धतीने आवाज तयार होतोय ते आपण इथे बघणार आहोत. नाउ व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ ट्युनिंग फोक. ट्युनिंग फोक कसा असतो, खालचा जो भाग असतो तर त्याला आपण स्टेम म्हणत असतो. दिस पोर्शन अँड दिस अप्पर पोर्शन देर आर टू प्रॉंग्स. ट्युनिंग फोकचे हे जे दोन भाग आहेत तर त्यांना आपण हा एक प्रॉंग आणि हा एक प्रॉंग, देर आर टू प्रॉंग्स. आणि जेव्हा आपण हा ट्युनिंग फोक एखाद्या ऑब्जेक्टवरती हिट करतो किंवा या ट्युनिंग फोकवरती जर आपण एखादं ऑब्जेक्ट हिट केलं तर इथे काय होत असतं, त्या ट्युनिंग फोकचे जे हे प्रॉंग्स आहेत तर तिथे व्हायब्रेशन निर्माण होत असतं. म्हणजे काय होत असतं, हा प्रॉंग ह्या साईडला जात असतो आणि हा प्रॉंग ह्या साईडला ॲट अ टाईम. आणि परत काय होतं, काही काळानंतर परत हे दोन प्रॉंग्स एकमेकांकडे परत अट्रॅक्ट होत असतात. म्हणजे ही जी प्रोसेस असते बाहेर जाण्याची, प्रॉंग्स बाहेर जाण्याची आणि आतमध्ये येण्याची, तर ही कंटिन्युअस प्रोसेस स्टार्ट होत असते जेव्हा आपण एखाद्या ऑब्जेक्टवरती हा ट्युनिंग फोक हिट केल्यानंतर. तर ही जी प्रोसेस असते तर तिलाच आपण काय म्हणत असतो, व्हायब्रेशन. इथे व्हायब्रेशन स्टार्ट होत असतं इन द प्रॉंग्स ऑफ दिस ट्युनिंग फोक. नाउ हाऊ द sound waves are formed due to vibration, that we'll see with this experiment, with the help of this experiment. Now look at this experiment. What is given? The movement of tuning fork is given. या साईडला आपण बघू शकतो की ट्युनिंग फोकची मुवमेंट दाखवलेली आहे. अगोदर स्टेबल असतं इथे, आणि जेव्हा आपण एखाद्या ऑब्जेक्टवरती ट्युनिंग फोक हिट केला तर इथे रिपल्शन अँड अट्रॅक्शन ऑफ द प्रॉंग्स टेक्स प्लेस, आणि त्यालाच आपण व्हायब्रेशन म्हणत असतो. आता ही जी प्रोसेस असते तर ही प्रॉंग्स बाहेर जाण्याची आणि आतमध्ये येण्याची. तर इथे काय होत असतं, प्रॉंग्स बाहेर जातात, आत येतात, परत प्रॉंग्स बाहेर जातील आणि प्रॉंग्स परत इथे जर आपण फिगर काढली तर प्रॉंग्स परत आतमध्ये येतील. तर इथे आणि हा जो भाग दाखवलेला आहे तर इथे काय दाखवलेलं आहे, एअर मॉलिक्युल्स. तर एअर मॉलिक्युलची मुवमेंट्स इथे या साईडला दाखवलेली आहे. तर इथे आपण बघू शकतो की जेव्हा ट्युनिंग फोक हा स्टेबल असतो तर तेव्हा त्या बाजूचे जे एअर मॉलिक्यूल जे असतात तर ते स्टेबल असतात. म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर ज्या लेवलमध्ये जे असतं तर त्याच लेवलमध्ये सर्व मॉलिक्युल्स हे सारखे दाखवलेले आहेत. परंतु जेव्हा ट्युनिंग फोकची मुवमेंट स्टार्ट होते आणि प्रॉंग्स बाहेर जातात, हे जे प्रॉंग्स या साईडला, हा प्रॉंग ह्या साईडला आणि ह्या साईडला, तर इथे दाखवलेलं आहे ते. तर त्यावेळेस काय होत असतं, हा जो हवेचा भाग आहे तर इथे हवेचा दाब निर्माण होत असतो, कारण की इथे हवेसाठी कमी जागा मिळालेली असते. तर इथे हवेचा जास्त दाब होत असतो, त्यालाच आपण कॉम्प्रेशन म्हणत असतो. आणि परत काय होत असतं, जेव्हा ट्युनिंग फोकचे दोन्ही प्रॉंग्स एकमेकांच्या जवळ येतात व्हायब्रेशनची जी प्रोसेसमध्ये, तर तिथे काय होत असतं, इथे आपण बघू शकतो तर हवेसाठी जास्त जागा मिळते. म्हणजे तिथे काय होत असतं, हवेचा दाब कमी होत असतो आणि त्यालाच आपण काय म्हणत असतो, रे रिफ्रॅक्शन. दिस इज कॉल्ड ॲज compression, and these molecules getting more space, that is called as ray refraction. आता जेव्हा व्हायब्रेशन होत असतं तर तेव्हा कंटिन्युअस एक मुवमेंट होत असते. प्रॉंग्सची कंटिन्युअस मुवमेंट कुठली स्टार्ट होत असते, प्रॉंग्स एक वेळेस बाहेर जातात, प्रॉंग्स एक वेळेस एकमेकांकडे ओढले जातात. तर कंटिन्युअस प्रॉंग्स बाहेर जाण्याची आणि आतमध्ये येण्याची कंटिन्युअस जी प्रोसेस असते तर त्यामुळे काय होत असतं, कंटिन्युअस कॉम्प्रेशन अँड रे रिफ्रॅक्शनची प्रोसेस सुद्धा कंटिन्युअस चालू होत असते. तर अशा पद्धतीने जे कॉम्प्रेशन झालेले मॉलिक्युल्स असतात तर जेव्हा प्रॉंग्स एकमेकांकडे ओढले जातात तर ते कॉम्प्रेस झालेले मॉलिक्युल्स पुढे जात असतात. आणि इथे काय होत असतं, त्याची जागा ही रे रिफ्रॅक्शन म्हणजे एअर प्रेशर कमी होत असतं जेव्हा ह्या पोझिशनमध्ये प्रॉंग्स असतात. तर यामुळे अशा पद्धतीचा बेल्ट तयार होत असतो. कॉम्प्रेशन रे रिफ्रॅक्शन, कॉम्प्रेशन रे रिफ्रॅक्शन. तर अशा पद्धतीने एअर मॉलिक्युलची मुवमेंट स्टार्ट होत असते आणि ह्या डायरेक्शनने म्हणजे
ज्या दिशेने आपल्या कानापर्यंत अशा पद्धतीने ती मुवमेंट स्टार्ट झालेली असते, तर ह्या दिशेने सुद्धा होईल. तर आपण जर ह्या साईडने ऐकत असू तर अशा पद्धतीने एअर मॉलिक्युल्स आपल्या कानापर्यंत येतात आणि ते आपल्या कानापर्यंत अशाच पद्धतीने व्हायब्रेशन आपल्याला येईल की ज्या पद्धतीने जे प्रॉंग्स व्हायब्रेट करतात, तर इथे आपल्या कानापर्यंत, तर इथे रे रिफ्लेक्शन, एकदा रे रिफ्लेक्शन होईल, एकदा आपल्या कानाचे एअर ड्रम जे असतात तर त्यावरती व्हायब्रेशन कॉम्प्रेशनमुळे आपल्याला कानाच्या पडद्यावरती जास्त दाब पडेल, परत काय होईल, आपल्या कानाच्या पडद्यावरती कमी दाब पडेल, जास्त दाब पडेल. अशाच पद्धतीने कॉम्प्रेशन रे रिफ्लेक्शनचा जो प्रेशर असतं तर आपल्या कानाच्या एअर ड्रमपर्यंत पडत असतं आणि ते सिग्नल्स आपल्या ब्रेनकडे पाठवले जातात आणि त्याच पद्धतीने आपण आवाज हा फील करू शकतो. इन दिस वे वी कॅन फील द साऊंड ऑफ एनी ऑब्जेक्ट. नाउ सी द नेक्स्ट टर्म, दॅट इज प्रोपोगेशन ऑफ साऊंड अँड मीडियम. प्रोपोगेशन म्हणजे काय? ट्रॅव्हल करणे. आता साऊंड ट्रॅव्हल करण्यासाठी काही ना काही मीडियम किंवा माध्यमची आवश्यकता असते. आपण अगोदर बघितलं की हवेचे जे मॉलिक्युल्स असतात तर ते एकमेकांवरती प्रेशर टाकत असतात, तर तिथे माध्यम काय झालं? एअर. तर अशा पद्धतीने सॉलिड असेल किंवा लिक्विड असेल किंवा गॅसेस, तर असं कुठलं कुठलं माध्यम पाहिजे असतं ते साऊंड ट्रॅव्हल करण्यासाठी. आणि जर एखादं माध्यम नसेल किंवा व्हॅक्यूम असेल, पूर्ण मोकळी जागा असेल, हवासुद्धा नसेल एखाद्या ठिकाणी, तर तिथून आवाज ट्रॅव्हल करू शकतो का? तर नाही. साऊंड विल नॉट ट्रॅव्हल वेन देर इज व्हॅक्यूम. तर हे बघण्यासाठी किंवा हे सिद्ध करण्यासाठी आपण इथे एक्सपेरिमेंट तुम्ही इथे बघू शकता. मीडियम इज नेसेसरी फॉर प्रोपोगेशन ऑफ साऊंड. दिस एक्सपेरिमेंट हिअर इज बेल अँड जार एक्सपेरिमेंट. इथे ह्या एक्सपेरिमेंटमध्ये दाखवलेलं आहे काय असतं. ह्या एक्सपेरिमेंटमध्ये इलेक्ट्रिक बेल लावलेली असते आणि जेव्हा आपण हे पूर्ण व्हॅक्यूम, हे जे बेल जार आहे तर यातली पूर्ण हवा जेव्हा आपण काढून टाकत असतो, तर तेव्हा आपण बेल जर वाजवली तर आपलं काहीच ऐकू येत नाही. आणि जेव्हा आपण हवा जर असेल, अगोदर जेव्हा हवा असते तर तेव्हा आपण इथे जर बेल वाजवली, ह्या बेलला जर इलेक्ट्रिक सप्लाय दिला, तर बेल जेव्हा वाजते आणि हवा जेव्हा असते तर तेव्हाच आपल्याला आवाज येईल. आणि जसे जसे आपण या बेल जारमधून हवा काढत जाऊ तर तसा तसा त्या बेलचा आवाज आपल्याला कमी कमी होताना आपल्याला जाणवेल. तर या एक्सपेरिमेंटमधून आपण बघू शकतो किंवा सिद्ध होऊ शकतं की साऊंड नीड्स एनी मीडियम. तर आवाज इकडून तिकडे जाण्यासाठी कुठलं ना कुठलं मीडियम असण्याची आवश्यकता असते. ते सॉलिड असेल, लिक्विड असेल किंवा गॅसेस असेल. नाउ सी हिअर इज वन फॅक्ट गिवन दॅट देर इज नो ॲटमॉस्फिअर ऑन द मून, सो देर इज नो एअर अराउंड द मून. चंद्रावरती वातावरण नसतं. वातावरण नसल्यामुळे तिथे चंद्राच्या अवतीभोवती हवासुद्धा नसते. तर त्याचा परिणाम कशा पद्धतीने साऊंडवरती होत असतो ते आपण इथे बघू. टू ॲस्ट्रॉनॉट्स ऑन द मून टॉकिंग टू ईच अदर डायरेक्टली विल बी अनेबल टू लिसन ईच अदर इवन इफ दे आर व्हेरी क्लोज टू ईच अदर. चंद्रावर जर दोन अंतराळवीर एकमेकांशी जवळ उभे राहून जरी बोलत असले तरी एकमेकांचा आवाज त्यांना येत नसतो. कशामुळे? कारण की तिथे साऊंड ट्रॅव्हल करण्यासाठी हवा नसते. सिन्स देर इज नो मीडियम which is necessary for the generation and propagation of sound between the astronauts, direct sound propagation between them is not possible. डायरेक्टली जे साऊंड ट्रॅव्हल करत असतो हवेच्या माध्यमातून, तर तिथे कुठलंच माध्यम नसल्यामुळे एकमेकांचा आवाज येत नसतो. तर तिथे टेक्नॉलॉजीचा उपयोग करून ते एकमेकांशी कॉन्टॅक्ट करतात. त्यासाठी सेलफोनचा वापर केला जातो किंवा कॉर्डलेस फोन जे असतात तर त्यांचा वापर चंद्रावरती एकमेकांशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी केला जात असतो. नाव वी लर्न अबाउट द टर्म फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड वेव्स. साऊंड वेव्स म्हणजे ध्वनिलहरी कशा निर्माण होतात आणि त्यांची फ्रिक्वेन्सी कशी काढली जात असते किंवा साऊंड वेव्हची फ्रिक्वेन्सी कमी जास्त कशी होत असते ते आपण इथे बघणार आहोत. इन दिस फिगर वी हॅव लर्न दॅट हाऊ द व्हायब्रेशन ऑफ एनी ऑब्जेक्ट गिव्ज राईज टू कॉम्प्रेशन अँड रे रिफ्लेक्शन ऑफ एअर. एखादा ऑब्जेक्ट जेव्हा व्हायब्रेट होत असतं तर त्यावेळेस हवेचं कॉम्प्रेशन होत असतं एक वेळेस आणि एक वेळेस रे रिफ्लेक्शन होत असतं. आणि त्या ऑब्जेक्टचे कॉम्प्रेशन आणि रे रिफ्लेक्शनमुळे काय होत असतात? साऊंड वेव्स निर्माण होत असतात. तर अशा पद्धतीने जेव्हा एक वेळेस कॉम्प्रेशन होईल तर साऊंड वेव्ह वर गेलेली असेल आणि जेव्हा रे रिफ्लेक्शन होईल तर तेव्हा साऊंड वेव्ह खाली आलेली असेल. ही नॉर्मल जी रेषा आहे, डॉटेड लाईन, ही नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर दाखवणारे आहे. तर जेव्हा कॉम्प्रेशन होईल ध्वनिलहर वर जाईल, रे रिफ्लेक्शन होईल ध्वनिलहर खाली येईल. तर अशा पद्धतीने ध्वनिलहरी निर्माण होत असतात. नाव विल सी द फ्रिक्वेन्सी ऑफ दिस वेव्स. ह्या वेव्हची फ्रिक्वेन्सी ही कायम सारखी असते का? तर नाही. तर इथे जर आपण बघितलं एखादा ऑब्जेक्ट जेव्हा व्हायब्रेट होत असतं तर सुरुवातीला ते व्हायब्रेशनची तीव्रता, स्पीड जो असतो व्हायब्रेशनचा, तर तो जास्त असतो. तर त्यामुळे तिथे कॉम्प्रेशन आणि रे रिफ्लेक्शन हे जास्त होईल. आणि जेव्हा व्हायब्रेशन हे कमी कमी होत असतं तर त्यानंतर ही वेव्स
त्या व्हायब्रेशनमुळे जे कॉम्प्रेशन आणि रे रिफ्लेक्शन होत असतं तर ते सुद्धा कमी कमी होत जाईल. तर अशा पद्धतीने लहरी किंवा ते साऊंड वेव्हची फ्रिक्वेन्सी ही कमी कमी होत असते. आता फ्रिक्वेन्सी कशी काढली जात असते? Number of such cycles that are produced in the air or other medium per second is called the frequency of sound wave. आता साऊंड वेव्हची फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? तर एका सेकंदामध्ये ध्वनी लहरी किती निर्माण होतात. सपोज जर एखादा ऑब्जेक्ट व्हायब्रेट झालं आणि व्हायब्रेशन जर आपण बघितलं तर एका सेकंदामध्ये जर एक वेळेस व्हायब्रेशन झालं एखाद्या ऑब्जेक्टचं तर लहर कशी निर्माण होईल? एक वेळेस वर जाईल आणि एक वेळेस खाली येईल. अशा पद्धतीने ते सायकल तयार होईल. हे जे असतं एक वेळेस कॉम्प्रेशन होण्याचं आणि एक वेळेस रे रिफ्लेक्शन होण्याचं, तर त्याला काय म्हणत असतो? साऊंड वेव्हचं एक सायकल. तर अशा पद्धतीने जेव्हा कॉम्प्रेशन आणि रे रिफ्लेक्शनचं एक सायकल एका सेकंदामध्ये जेव्हा होईल तर त्याला काय म्हणतो आपण? 1 हर्ट्ज. तर ती फ्रिक्वेन्सी किती झाली त्या साऊंडची? 1 हर्ट्ज. तर अशा पद्धतीने जर आपण बघितलं या ट्युनिंग फोकचं जे फ्रिक्वेन्सी जी असते तर इथे दाखवलेली आहे 512. म्हणजे जेव्हा आपण हा ट्युनिंग फोक एखाद्या ऑब्जेक्टवरती हिट करू तर एका सेकंदामध्ये 512 टाइम्स त्याचं व्हायब्रेशन होईल इन 1 सेकंड. सो दिस इज द फ्रिक्वेन्सी ऑफ दिस ट्युनिंग फोक. The sound generated by the folk will have the frequency of 112 Hz. Frequency of tuning fork frequency of this tuning fork is decided by the dimension. आता ही जी फ्रिक्वेन्सी असते तर वेगवेगळ्या ट्युनिंग फोकची वेगवेगळी फ्रिक्वेन्सी असते. ती कशावरती डिपेंड असते? ती हे जे ट्युनिंग फोक जे कुठल्या मेटलनी बनलेलं आहे म्हणजे मेटलवरती त्या ऑब्जेक्टचे लेंथ, आता ह्या प्रॉंगचे डिस्टन्स जे आहेत तर त्यावरती सुद्धा त्याची फ्रिक्वेन्सी चेंज होत असते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ऑब्जेक्टची फ्रिक्वेन्सी ही वेगवेगळी असते किंवा आपल्या साऊंडची जी फ्रिक्वेन्सी असते तर ज्या पद्धतीने आपण आवाज निघतो आपल्या तोंडामधून तर त्याची फ्रिक्वेन्सीसुद्धा वेगवेगळी असते किंवा वेगवेगळे जे म्युझिक सिस्टीम जे असतात तर त्यावेळेससुद्धा फ्रिक्वेन्सी ही कमी जास्त होत असते. म्हणजे साऊंड वेव्हची जी कॉम्प्रेशन आणि रे रिफ्लेक्शन जी प्रोसेस असते तर ती कमी जास्त होत असते. त्यामुळे तिथे फ्रिक्वेन्सीसुद्धा चेंज होत असते. इन दिस वे द फ्रिक्वेन्सी ऑफ sound changes. Now we'll see the relation between frequency of sound and music. जेव्हा आपण साऊंडची फ्रिक्वेन्सी चेंज करतो त्यामुळे म्युझिक कशा पद्धतीने तयार होत असतं किंवा साऊंड कशा पद्धतीने वेगवेगळा येत असतो जेव्हा फ्रिक्वेन्सी चेंज झाल्यामुळे, तर ते आपण इथे बघणार आहोत. हाऊ द फ्रिक्वेन्सी गिव्ज राईज टू म्युझिक. Here is one experiment given. What is given in this experiment? We have to fill different cups or glasses with water at different levels. आपल्याला कप्स घ्यायचे आहेत किंवा ग्लासेस घ्यायचे आहेत सेम साईजमध्ये आणि सेम मेटल असलेले सेम मेटलचे आणि त्यामध्ये पाणी भरायचं आहेत आणि वेगवेगळ्या लेवलने पाणी भरायचं आहेत. जेव्हा आपण हे जे ग्लासेस वेगवेगळ्या लेवलने पाणी भरलेले ग्लासेसवरती एखाद्या ऑब्जेक्टने हिट करू तर त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा आवाज आपल्याला निघालेला बघायला मिळेल किंवा वेगवेगळ्या ग्लासेसचा वेगवेगळ्या पद्धतीने आवाज येईल आणि तिथे म्युझिक तयार झाल्यासारखं आपल्याला आवाज येईल. तर हे कशामुळे होतं असतं? ड्यू टू द चेंज इन फ्रिक्वेन्सी. इथे साऊंड जो असतो तर त्या साऊंडची फ्रिक्वेन्सी चेंज झालेली असते कारण की वेगवेगळ्या ग्लासेसमध्ये जी पाण्याची लेवल आणि वॉटर लेवल जे असते तर ह्या ग्लासमध्ये वॉटर लेवल वेगळी राहील आणि इथे हवेची लेवलसुद्धा वेगळी होईल आणि नेक्स्ट ग्लासमध्ये जेव्हा वॉटर लेवल ही कमी होईल तर तेव्हा इथे हवेची लेवल ही जास्त होईल. तर त्यामुळे इथे काय होईल? इथे कॉम्प्रेशन अँड रे रिफ्लेक्शन ऑफ एअर विल बी डिफरंट फ्रॉम दिस ग्लास. इथलं कॉम्प्रेशन अँड रे रिफ्लेक्शन ऑफ एअर दिस विल बी डिफरंट इन ऑल ग्लासेस. तर त्यामुळे तिथे काय होईल? कॉम्प्रेशन अँड रे रिफ्लेक्शन वेगवेगळ्या पद्धतीने झाल्यामुळे तिथे फ्रिक्वेन्सीसुद्धा वेगवेगळी राहील. सो द फ्रिक्वेन्सी विल बी डिफरंट ऑफ द साऊंड produced by the different glasses. Now from this experiment it is clear that if the frequency of sound is changed, different sound is produced. तर ह्या एक्सपेरिमेंटवरून आपल्याला लक्षात येईल की जेव्हा आपण साऊंडची फ्रिक्वेन्सी चेंज करतो तर आवाजाचा जो पॅटर्न असतो तर तो सुद्धा चेंज होत असतो. साऊंड वेव्ज ऑफ डिफरंट फ्रिक्वेन्सीज प्रोड्यूस डिफरंट साऊंड नोट्स. आणि त्यामुळे वेगवेगळे जे साऊंड नोट्स असतात आपण म्युझिकमध्ये जे साऊंड नोट्स वापरले जातात सा रे ग म प ध नी तर त्यांची फ्रिक्वेन्सीसुद्धा वेगवेगळी असते. यू कॅन सी हिअर. In the field of music, various musical instruments are used for the creation of sound notes. These instruments are सितार, व्हायोलिन अँड गिटार. हे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत सितार, व्हायोलिन, गिटार त्यामध्ये स्ट्रिंग वापरलेली असते आणि ती जी स्ट्रिंग असते तर त्या स्ट्रिंगची जी
फ्रिक्वेन्सी असते तर ती कायम चेंज केली जात असते. म्हणजे तिथं काय होत असतं, व्हायब्रेशन वेगवेगळ्या पद्धतीने होत असतं. व्हायब्रेशन वेगवेगळ्या पद्धतीने झालं की तिथे फ्रिक्वेन्सीसुद्धा वेगवेगळी होत असते किंवा फ्रिक्वेन्सी चेंज होत असते. इन द म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स लाईक फ्लुएट अँड शेनाई. फ्लुएट अँड शेनाई हे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत तर तिथे आपण हवेचा वापर करत असतो म्युझिक किंवा साऊंड वेव्ज निर्माण करण्यासाठी. तर तिथे जेव्हा आपण हवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण फुंकत असतो तर तिथे साऊंड वेव्हसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे निर्माण होतात आणि तिथे साऊंडची फ्रिक्वेन्सी कायम चेंज होत असते. त्यामुळे साऊंड हा वेगवेगळा आपल्याला ऐकायला मिळत असतो. इन दिस वे फ्रिक्वेन्सी इज यूज टू प्रोड्यूस म्युझिक. इन द म्युझिकल instruments like fluid, the holes of the fluids are opened and closed to change the length of vibrating air column. तिथे आपण हे जे म्युझिकल सिस्टीम्स आहेत किंवा म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत तर तिथे आपण काहीमध्ये आपण जे स्ट्रिंग जे आहेत तर तिथे स्ट्रिंगचे जे टेन्शन आहे तर कमी जास्त करून आपण फ्रिक्वेन्सी चेंज करू शकतो. काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्समध्ये आपण हवेचा वापर करतो फ्रिक्वेन्सी चेंज करण्यासाठी. Now here are some musical instruments given. You can name that instruments. This is called as sitar. This is flute. This is shehnai. This is called as harp. This is violin. This is called as saxophone. And this is trumpet. And this is called as tabla. These are different musical instruments.